नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आजच्या व्हिडिओमध्ये दिवाळी फराळामधली सगळ्यांची आवडती रेसिपी म्हणजे शंकरपाळी आपण बघणार आहोत। मी शंकरपाळीचे बरेच व्हिडिओ बघितले आणि त्याप्रमाणे एकदा शंकरपाळी करून बघितली तर ती परफेक्ट झाली नाही। तेलामध्ये त्या शंकरपाळी विरघळायला लागल्या आणि तेल पण जास्त प्यायला लागल्या। तर थोडंसं त्याचं प्रमाण जे आहे दुधाचं आणि तुपाचं तर ते थोडंसं प्रमाण मी चेंज करून शंकरपाळी बनवून बघितलं तर ती एकदम परफेक्ट निघाली। हे बघा, एकदम तिप्पट फुलणारी आणि कमी तेलकट पण तेवढेच खुसखुशीत अशी आपली शंकरपाळी तयार झालेली आहे। मला परफेक्ट अशी शंकरपाळीची रेसिपी वाटली म्हणून मी तुमच्याशी शेअर केलेली आहे। हे बघा, तिप्पट फुलणारी अशी शंकरपाळी तयार झालेली आहे। हे बघा, तुम्ही बघू शकता। तुम्ही जर मी हे सांगितलेलं प्रमाण घेऊन जर शंकरपाळी केली तर अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये तुमच्या परफेक्ट शंकरपाळ्या तयार होणार आहेत। अगदी तुमचा पहिला जरी शंकरपाळी करण्याचा प्रयत्न असला तरी तुमची शंकरपाळी अजिबात फसणार नाही याची मी गॅरंटी देते। तुम्ही बघू शकता शंकरपाळी अजिबात तेलकट झालेली नाही आहे। हे बघा, या शंकरपाळ्या तेलामध्ये अजिबात विरघळत नाहीत। हे बघा, आणि शंकरपाळ्या तेवढ्याच खुसखुशीत होतात। शंकरपाळी एक परफेक्ट खुसखुशीत जेवढी पाहिजे शंकरपाळी तेवढी शंकरपाळी खुसखुशीत होते। खूप अति खुसखुशीतही होत नाही किंवा एक अति घट्ट अशीही होत नाही। शंकरपाळीचा जो परफेक्ट खुसखुशीतपणा पाहिजे तेवढा खुसखुशीतपणा या शंकरपाळीला येतो। हे बघा, तुम्ही जर नव्याने शंकरपाळी करणार असाल तर तुमची शंकरपाळी ही परफेक्ट होणार आहे। तुम्ही जर मी हे सांगितलेलं मेजरमेंट फॉलो केलं तर ही परफेक्ट शंकरपाळी आहे। बघू शकता, खुसखुशीतपणा पण त्याचा एकदम परफेक्ट आलेला आहे। तर तुम्ही मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये ही शंकरपाळी करा। चला तर आपण रेसिपी बघूया। इथे मेजरिंगसाठी मी हा छोटा पेला वापरलेला आहे। तुम्ही कुठलीही वाटी किंवा भांडं वापरू शकता। तर त्या अर्धा पेला मी घट्ट तूप घेतलेला आहे। त्याच पेल्याने मोजून मी हे एक पेलाभर दूध घेतलेलं आहे। दूध तापून थंड केलेलं आहे। दुधाऐवजी तुम्ही पाणी घेऊ शकता। त्याच पेल्याने मी एक पेलाभर ही पिठी साखर घेतलेली आहे आणि त्याच पेल्याने मी ही 4 कप जे आहे तो मैदा घेतलेला आहे। मैदा मी चाळून घेतलेला आहे। इथं दुधाचं आणि तुपाचं जे प्रमाण आहे ते फार महत्त्वाचं आहे। बऱ्याच व्हिडिओमध्ये दूध आणि तूप इक्वल दाखवलेलं आहे, तर तसं न करता तुम्ही निम्मं तूप घ्या आणि फुल दूध घ्या। तर हे अर्धा कप जो तूप आहे तर ते मी घेतलेलं आहे। तूप घट्ट आहे। तुम्ही जर इथं पातळ तूप घेतलं तर थोडंसं जास्त म्हणजे पाऊण पेला तुम्ही इथं तूप घेऊ शकता। सगळं तूप जे आहे ते मी एका मोठ्या परातीमध्ये काढून घेतलेलं आहे। ही शंकरपाळी करण्याची थोडीशी वेगळी पद्धत आहे। हे बघा, आणि नंतर मग याच्यामध्ये मी ही पिठी साखर घातलेली आहे। तुम्हाला जास्त शंकरपाळी गोड आवडत असेल तर थोडंसं पिठी साखरेचं प्रमाण पण जास्त केलं तरी चालेल। तर तूप आणि पिठी साखर आहे ते आता मी एकत्र करून घेऊन मस्तपैकी फेटून घेणार आहे। अगदी चिमूटभर मी त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे। मिठामुळे याची चव आहे ती खूप छान येते। याच्यामध्ये तुम्ही वेलची पूड घालू शकता आणि शंकरपाळ्यामध्ये व्हॅनिला इसेन्स पण तुम्ही 1-2 थेंब टाकू शकता। त्याने सुद्धा शंकरपाळ्या आहेत त्या चवीला खूप छान लागतात। तर हे तूप आणि हा जी पिठी साखर आहे तर ती मी मस्तपैकी अशी एकत्र करून घेतलेली आहे आणि छान अगदी मी ही फेटून घेतलेली आहे। तुम्ही जेवढा जास्त याला फेटून घ्याल ना तेवढ्या आपल्या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या मस्त एकदम खुसखुशीत होणार आहेत। त्यामुळे छान अगदी हे फेटून घ्यायचं एकदम सॉफ्ट होईपर्यंत। तुम्ही बघू शकता। तर मस्तपैकी मी हे एकत्र करून घेतलेलं आहे आणि 5-1 मिनटं मी मस्त अगदी बोटाचे 4ही बोटांचे वापर करून हे मस्त अगदी फेटून घेतलेलं आहे। तुम्ही बघू शकता त्याचा कलर पण चेंज झालेला आहे। एकदम क्रीमी असं एक टेक्स्चर त्याचं तयार झालेलं आहे। हे बघा, मस्त एकदम फेटून घ्यायचं। जेवढं जास्त फेटाल तेवढी तुमची शंकरपाळी आहे ती खुसखुशीत होते। समजा तुम्ही तूप आणि दूध याचं इक्वल प्रमाण घेतलं म्हणजे जेवढं तूप जेवढं दूध किंवा पाणी असं जर प्रमाण घेतलं तर त्या शंकरपाळ्या आहेत त्या तेलात विरघळण्याची शक्यता खूप जास्त असते आणि त्या शंकरपाळ्यात तेल पण जास्त पितात। खुसखुशीत होतात त्या शंकरपाळ्या पण त्या जास्त तेलकट किंवा तेलात टाकल्यानंतर समजा तुमची गॅसची फ्लेम थोडी कमी असेल तर त्या पटकन विरघळून पण जातात। आता याच्यामध्ये मी सगळं दूध घातलेलं आहे म्हणजे पूर्ण पेलाभर मी जे दूध काढून घेतलेलं तर ते घातलेलं आहे। ते पण याच्यामध्ये मी मिक्स करून घेतलेलं आहे। दूध त्याच्यामध्ये पूर्णपणे विरघळत नाही किंवा दूध ह्याच्याबरोबर पूर्णपणे मिक्स होत नाही, पण मी फक्त हे दूध याच्यामध्ये आधीच ॲड करून घेतलेलं आहे जेणेकरून आपल्याला पुढे मैदा भिजवायला खूप इझी जाईल। हे बघा, तर दूध मी याच्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे। नंतर मग आपण याच्यामध्ये हा थोडा थोडा मैदा आहे तो घालणार आहोत। हे बघा, 4 पेले मैदा आहे। मैदा चाळून घ्यायचा आणि थोडा थोडा मैदा घालून याच्यामध्ये तो मिक्स करून घ्यायचा। हे बघा, ही शंकरपाळी आहे ती अजिबात तेलकट
ही जी शंकरपाळी आहे ती अजिबात तेलपीत नाही, जराही तेलकट होत नाही आणि मस्त एकदम जेवढी शंकरपाळी सॉफ्ट पाहिजे किंवा खुसखुशीत पाहिजे तेवढी परफेक्ट ही शंकरपाळी खुसखुशीत होते. म्हणजे अति खुसखुशीत पण होत नाही किंवा जास्त घट्टसर अशी पण होत नाही. शंकरपाळ्या जेवढ्या खुसखुशीत पाहिजे तेवढ्याच परफेक्ट खुसखुशीत या शंकरपाळ्या या प्रमाणामध्ये तयार होतात. हे बघा, याचं जे प्रमाण आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिहून देणार आहे. तर बाकीचा सगळा मैदा मी याच्यामध्ये घातलेला आहे आणि ह्या मिश्रणामध्ये मी छान अगदी एकत्र करून घेतलेला आहे. आपल्याला हे मस्त असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, तर छान अगदी मी हे मळून घेतलेलं आहे. परफेक्ट शंकरपाळ्याची ही रेसिपी आहे, प्रमाण परफेक्ट आहे. त्यामुळे या प्रमाणामध्ये तुम्ही बनवून बघा, तुमच्या शंकरपाळ्या अजिबात फसणार नाहीत याची मी गॅरंटी देते. हे बघा, तर मैदा मी याच्यामध्ये मस्तपैकी असा भिजवून घेतलेला आहे आणि छान असं हे मळून घेतलेलं आहे. मळताना पण तुम्ही छान अगदी मळून घ्यायचं आहे. त्यामुळे अशा शंकरपाळ्या आहेत त्या खूप छान तयार होणार आहेत. तर शंकरपाळ्या अजून खुसखुशीत होण्यासाठी सुद्धा आपण पुढे अजून एखादी स्टेप फॉलो करणार आहोत, तर ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर मी हे जे मैदा आहे तो मस्त असा मळून घेतलेला आहे. पण मळून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता की हा थोडासा मला अजून सैलसर वाटलेला आहे, कारण शंकरपाळ्याचा डो असतो तो थोडासा घट्टसर असतो. जर एवढा सैल गेला तर तो शंकरपाळ्या आपल्या नीट आकारात पण येणार नाहीत आणि कदाचित त्या तेलामध्ये विरघळण्याची पण शक्यता असते. तर याच्यामध्ये मी फक्त 2 चमचे हा मैदा ॲड केलेला आहे. मला थोडासा सैलसर वाटला हा डो, म्हणून फक्त 2 चमचे मी याच्यामध्ये मैदा ॲड केलेला आहे. आणि पुन्हा मी हा जो डो आहे किंवा हे पीठ आहे ते मस्त असं मळून घेतलेलं आहे. हे बघा, आणि हे बघा, हे परफेक्ट आपले शंकरपाळ्याला जेवढं आपल्याला पीठ भिजवायला पाहिजे तेवढं परफेक्ट हे पीठ भिजून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असं आपलं पीठ हे भिजून झालेलं आहे. मी ते छान अगदी मळून घेतलेलं आहे आणि झाकून ठेवून एक 10 ते 15 मिनटासाठी मी ते तसंच ठेवून दिलेलं आहे, जेणेकरून जे पीठ आहे ते मस्त अगदी मुरून येईल. हे बघा, परफेक्ट पीठ आपलं झालेलं आहे. हे बघा, छान एकदम. आता अजून हे शंकरपाळ्या सॉफ्ट होण्यासाठी, खुसखुशीत होण्यासाठी थोडंसं या पिठाला आपण जो खलबत्ता असतो त्याचा दांडा असतो त्याने थोडंसं कुटून घेऊया. त्याला हलकं असं थोडंसं कुटून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होईल की शंकरपाळ्या आपल्या अजून मस्त अशा खुसखुशीत होतील. तर थोडंसं हे कुटून घ्यायचं आहे. मस्त एकदम अशा कुटून घ्यायचं आहे थोडंसं हलकं, त्याच्यामुळे शंकरपाळ्या खूप छान तयार होतील. हे बघा, पुन्हा मी ते फोल्ड करून घेतलं आणि पुन्हा एकदा मी हे खलबत्त्याच्या दांड्याने हे छान असं कुटून घेतलेलं आहे. शंकरपाळी ही दिवाळीच्या फराळामधली एक महत्त्वाचा पदार्थ आहे. तर हे छान असं कुटून घेऊन मी पुन्हा मळून घेतलं आणि ह्याचे मी असे मोठे मोठे गोळे करून घेतलेले आहेत. हे बघा, आपल्याला ह्याचे थोडेसे मोठे मोठे गोळे करून घ्यायचे आहेत. या शंकरपाळीच्या रेसिपीमध्ये दूध आणि तूप यांचं जे प्रमाण आहे ते फार महत्त्वाचं आहे. त्याचा जर रेशो चुकला तर तुमची शंकरपाळी हमखाशी फसणार आहे. त्यामुळे जे प्रमाण सांगितलं आहे दुधाचं आणि तुपाचं तर ते परफेक्ट आहे. त्याच प्रमाणामध्ये तुम्हाला ही शंकरपाळी बनवायची आहे, तरच तुमची परफेक्ट शंकरपाळी होणार आहे. तर त्यातला एक मोठा गोळा मी घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा तो मळून घेतलेला आहे. हे बघा, आणि त्याचा व्यवस्थित मी असा एक छान असा गोळा करून घेतलेला आहे. छान मळून घ्यायचा. हे बघा, आणि याचा मस्त असा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. आता इथं मी तूप वापरलं आहे. तुपाऐवजी तुम्ही इथं वनस्पती डालडा पण वापरू शकता. तर आता मी हा जो गोळा आहे तो घेतलेला आहे आणि मी आता तो लाटून घेणार आहे. आपल्याला जाडसर याची पोळी लाटायची, याला कुठलंही पीठ वगैरे लावण्याची गरज नाही आहे, कारण आपलं तुपाचं मोहन याच्यामध्ये घातलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या आपणच, आणि मैदा आहे त्याच्यामुळे हे अगदी सहज लाटता येतो. तर आपल्याला याची जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. हे बघा, एक जाडसर अशी मी पोळी लाटून घेतलेली आहे आणि याला जशी आपण चपातीला घडी घालतो तशीच मी याला फोल्ड करून घेतलेला आहे. हे बघा, याने काय होईल की शंकरपाळी जी आहे ती आपली खुसखुशीत पण होईल आणि याला थोडेसे लेयर्स सुटण्याला पण मदत होईल. तर अशी त्रिकोणी याची घडी घालून घ्यायची, जशी आपण घडीची चपाती करतो ना सेम तसंच, आणि पुन्हा एकदा याला लाटून घ्यायचं आहे. हे बघा, पुन्हा एकदा याला असं लाटून घ्यायचं आहे
आता पण आपल्याला याची जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला केवढ्या जाडसर शंकरपाळ्या पाहिजेत तेवढ्या जाड प्रमाणात तुम्हाला ही पोळी लाटून घ्यायची आहे. पण खूप जाडसर नको, तर अति जाडसर झाली तर शंकरपाळ्या आतून कच्च्या राहतात. त्यामुळे एक मीडियम थिकनेसच्याच आपल्याला ही पोळी जी आहे ती लाटून घ्यायची आहे. ही बघा मी परफेक्ट एवढीच दाखवलेली आहे, तेवढ्याच प्रमाणामध्ये तुम्ही लाटून घ्या. तर हे कट करण्यासाठी मी इथं हे चिरणं वापरलेलं आहे. तुम्ही इथं सुरीचा पण वापर करू शकता आणि तुम्हाला जशा आकाराच्या शंकरपाळ्या हव्यात आणि जेवढ्या मापाच्या हव्यात त्याप्रमाणे ह्या शंकरपाळ्या तुम्ही कट करून घ्यायच्या आहेत. हे बघा एकदम मस्त एकदम अशा आपल्याला शंकरपाळ्या तयार होणार आहेत आपल्या. तर हे बघा मीडियम साईजमध्येच मी ह्या कट करून घेतलेल्या आहेत, ना जास्त मोठ्या ना जास्त छोट्या. शंकरपाळ्याची एकदम सोपी अशी रेसिपी आहे. एकदम 10 ते 15 मिनटामध्ये फटकन तुमच्या शंकरपाळ्या तयार होणार आहेत. हे बघा मी एवढी थिकनेस याची ठेवलेली आहे आणि अशाच मी ह्या सगळ्या शंकरपाळ्या ह्या त्या बनवून घेतलेल्या आहेत. हे बघा परफेक्ट झालेला आहे. शंकरपाळ्या त्या मी सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही सगळ्या शंकरपाळ्या आधी करून घ्यायच्या आहेत आणि नंतर तळायला जायचं आहे, किंवा तुम्हाला ॲट अ टाईम शंकरपाळी बनवायचं आणि तळायचं दोन्ही जमत असेल तर तुम्ही ते ॲट अ टाईम थोड्या शंकरपाळ्या बनवून घ्यायच्या, थोड्या तळायला घ्यायच्या आणि थोड्या लाटायला घ्यायच्या, असं पण करू शकता. तर ह्या बघा मी सगळ्या शंकरपाळ्या ह्या अशा बनवून घेतलेल्या आहेत. आता ह्या तळून घेऊया. तर तळण्यासाठी मी तेल गरम करून ठेवलेलं आहे. तेल गरम करून घ्यायचं, पण फार कडकडीत तेलामध्ये ह्या तळायच्या नाही आहेत. तर तेल गरम करून गॅसची फ्लेम स्लो ठेवून स्लो गॅस फ्लेमवरच आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. हे बघा स्लो गॅस फ्लेमवरच आपल्याला ह्या शंकरपाळ्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत किंवा बदामी रंग येईपर्यंत तुम्हाला जशी आवडत असेल. काही जणांना फार डार्क कलर आवडतो, काही जणांना थोडा लाईट कलर आवडतो. तुम्हाला जशा हव्यात त्या प्रमाणामध्ये तुम्ही ह्या तळून घेऊ शकता. हे बघा पण मंद गॅस फ्लेमवरच तुम्हाला ह्या तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही आहे. जर मोठी ठेवली तर वरतून शंकरपाळी तळल्यासारखे वाटेल, पण आतमध्ये पीठ जे आहे ते कच्चं तसंच राहतं. हे बघा तर दोन्ही बाजूने मध्ये थोडं थोडं हलवून मी घेतलेलं आहे आणि ह्या शंकरपाळी आहेत त्या व्यवस्थित मी तळून घेतलेल्या आहेत. हे बघा परफेक्ट शंकरपाळी आता तळून झालेली आहे. तुम्ही बघू शकता शंकरपाळी जरा पण तेलामध्ये विरघळलेली नाही आहे आणि परफेक्ट अशी ही शंकरपाळी तयार झालेली आहे. तर आता मी ह्या शंकरपाळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि अशाच सगळ्या शंकरपाळ्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत. एक शंकरपाळीची ही एकदम परफेक्ट रेसिपी आहे, कधीही न फसणारी. तुम्ही बघू शकता खूप सुरेख शंकरपाळी तयार झालेली आहे. परफेक्ट एकदम कलर पण बघू शकता एकदम छान आलेला आहे आणि झटपट होणारी शंकरपाळीची रेसिपी आहे. कुठलंही टेन्शन न घेता तुम्ही ही रेसिपी फॉलो करा. तुमच्या शंकरपाळ्या हमखास परफेक्ट होणारच आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसह भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.